नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आजची रेसिपी खास अशी आहे आणि सर्वांनाच उपयोगी पडेल अशी आहे। ती म्हणजे उकड्या तांदळाची गावठी पेज। आजकाल आता वातावरण चेंज झालेलं आहे, ऊन पाऊस, त्यामुळे सर्दी खोकला ताप याचे प्रमाण वाढलेले आहेत। त्यासाठीच अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, उकड्या तांदळाची गावठी पेज। तर चला तर मग सुरुवात करूया। मी पाव कप उकडे तांदूळ घेतलेले आहेत। आता मार्केटमध्ये सहज मिळतात हे उकडे तांदूळ, किंवा कोकण बाजारामध्ये मिळतात। आता हे 2 ते 3 4 वेळा छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। आता तोपर्यंत मी ही गाठ बांधून घेते आणि ही कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवल्यामुळे सुरक्षित असे आपले तांदूळ राहतात। तर चला तर मग सुरुवात करूया। आता आपण उकडे तांदूळ कसे शिजवायचे। पहिलं कुकरमध्ये मी डायरेक्ट कुकरमध्येच उकडे तांदूळ शिजवून घेणार आहे आणि 4 ते 5 वेळा हे उकडे तांदूळ छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। त्यामुळे माती कचरा असेल तर तो निघून जाईल। आणि गरजेनुसार पाणी घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं, आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि कुकरचं झाकण आणि शिट्टी लावून 7-8 शिट्ट्या करायच्या आहेत। तर जास्त शिट्ट्या करायच्या, कारण उकडे तांदूळ शिजायला वेळ लागतो। तर शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता पाणी पडलेलं कुकरचं, तर त्यामुळे ही साफसफाई चालू आहे। तर चला तर मग कुकर थंड झालेला आहे। आता आपण गरमागरम बाउलमध्ये सर्व करूया। अतिशय पौष्टिक अशी आहे आणि आपल्याला अशक्तपणा वाटत असेल तर उपयोगी अशी ही उकड्या तांदळाची पेज नक्की ट्राय करा। लहान मुलांना सुद्धा ही उपयोगी आहे, तर आवर्जून करा। चला तर मग आपली उकड्या तांदळाची पेज आपली छानपैकी रेडी झालेली आहे। नॉर्मली ना आपण लहानपणी गावी सकाळच्या नाश्त्यासाठी आपली आजी आपल्याला उकड्या तांदळाची पेज देते आणि हा सकाळचा डेली असा नाश्ता असायचा। पहिला उकड्या तांदळाची पेज आणि नंतर मग भाकरी भाजी असा हा सगळा मेनू असायचा। पण आता या सगळ्या गोष्टी कमी झालेल्या आहेत आणि आजारपणी असतानाच नाही, नॉर्मली नाश्त्यासाठी सुद्धा ही गावी आपण पेज पियायचो। तर आजारपणाला सुद्धाही उपयोगी अशी आहे उकड्या तांदळाची पेज। नॉर्मली 2 तांदळाची बनवतात, सुरे तांदूळ आणि उकड्या तांदळाची पेज अशी 2 तांदळाची पेज बनवली जाते। तर मी आज तुम्हाला उकड्या तांदळाची पेज दाखवलेली आहे, अतिशय पौष्टिक अशी आहे। जर लहान मुलांना म्हणजेच 1-1.5 वर्षाचे असतील तर त्यांना उकडे तांदूळ मिक्सरला थोड्या वेळ पाण्यात भिजवायचे, स्वच्छ धुवून थोड्या वेळ पाण्यात भिजवायचे आणि मिक्सरला बारीक असे ग्राइंड करायचे, कारण का त्यांना उकडा तांदूळ असा हा जाड आहे आणि पचायलाही त्यांना जमायला पाहिजे। त्यामुळे हे मिक्सरला आपण बारीक अशी करायचं पूड आणि मग कुकरमध्ये 7-8 शिट्ट्या करायच्या आणि चांगली अशी शिजते। पण एक्स्ट्रा पाणी आपण घालायचं नाही। जे कुकरमध्ये आपण पाणी घालणार आहोत तांदूळ भिजवताना, म्हणजे उकडे तांदूळ आणि पाणी आणि मीठ असं आपण करणार आहोत, तेवढंच पाण्याचीच पेज आपण पियायची। वरून आपण एक्स्ट्रा पाणी ओततो, तर त्यामुळे उकड्या तांदळाला चव अशी अजिबात लागत नाही। जे काही त्या पाण्याचं सत्व आहे ते आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे। जर अशक्तपणा येत असेल तर उकड्या तांदळाची पेज अतिशय उपयोगी अशी आहे। तर नक्की ट्राय करा उकड्या तांदळाची पेज। आणि गरम गरम असतानाच बरं वाटतं। ताप आलेला असेल आणि उकड्या तांदळाची पेज पेशंटला दिली तर अक्षरशः अंगातला घाम निघतो, हे खरं आहे। तर नक्की ट्राय करा। आणि हे पाण्याचं सत्व खरंच उपयोगी आहे। तर लहान मुलांना नॉर्मली हे पाण्याचं सत्व दिलं जातं। तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना
हा व्हिडिओ नक्की शेअर करा उकड्या तांदळाची पेज. बाय.